गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. नवीन नवीन जॉब आहे, फर्स्ट डे माझा. वॅकन्सी खाली होती, हो मला सांगितलं नाही कोणी. हो हो हो. वेलकम वेलकम. काय पॉलिसी आहेत यार कंपनीच्या, 6 वाजले की घरी जायचं. भारी वाटलं मला. हा, कुणी सांगितलं तुला? अरे बॉस खतरनाक आहे आपला. 10 वाजले तरी घरी सोडत नाही. आम्हीच कसं झक मारून काम करतो इकडे. काय बोलतो? अरे कधीतरी ठीक आहे 10 वाजेपर्यंत. मला सांगितलं ना, पण पेमेंट टायमावर येणार आहे. कुणी सांगितलं तुला? 2 महिने झाले आमचा पेमेंट नाही आलाय. काय? अरे जाऊ दे, एखादा पेमेंट वर खाली चालतो. सॅटर्डे संडे तरी सुट्टी सांगितली, मस्त मजा करणार, विकेंड एन्जॉय करणार. सॅटर्डे संडे? अरे इथं 365 दिवस आम्ही कामाला येतोय, एक पण दिवस सुट्टी भेटली नाही. कसं चाललंय आम्हालाच माहिती. काय बोलतो? च्या आईला, मला नाही जमणार असा जॉब. चाललो बाबा मी. गाण्या, अरे तुला बोललो ना कंपनीमध्ये वॅकन्सी होणार आहे आमच्या खाली. हा ती झाले. तू ये उद्या इंटरव्ह्यूला ये, आणि सॅटर्डे संडे सुट्टी आहे आणि 50,000 पगार आहे स्टार्टिंग. ये आपण दोघं भाऊ मिळून कंपनीची. ये तू इंटरव्ह्यूला ये उद्या, मी करतो तुझं काम.